नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराळकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। गेल्या आठवड्यातच मी गावी जाऊन आलेले आहे देवगडला आणि येताना आपले हापूस आंबे घेऊन आलेले आहे। तर हापूस आंब्याची आपण आज कुल्फी करून दाखवणार आहोत आणि कुल्फीसाठी हापूस आंबाच पाहिजे कारण त्याचा गर खूप छान निघतो आणि त्याला दोरे वगैरे नसतात। केशर आंबा वापरला तरी चालेल, पण मला हापूस आंबा मिळालेला आहे आणि बघाल तुम्ही माझ्या मागे दिसतो आहे। आपण कुल्फी करण्यासाठी म्हशीचं दूध घेतलेलं आहे कारण ते खूप घट्ट असतं आणि आपण हे उकळून ऑलरेडी घेतलेलं आहे वेळ जायला नको म्हणून। तर 1 लिटरचं मी जवळजवळ अर्धा लिटर केलेलं आहे। आपण कॉर्नफ्लॉवर मध्ये थोडंसं थंड दूध घालायचं आणि त्याची पेस्ट करून घ्यायची। गरम दुधामध्ये त्याच्या गुठळ्या होतात। हे मिल्क पावडर आपण ही दुधामध्ये मिक्स करूया हळूहळू, ती डायरेक्ट घातली चालेल। आणि आता हे सतत हलवत राहायचं आपल्याला। थोडी साखर घालूया। आपले चहाचे चमचे आहेत ते एक 5-6 घालते मी, कारण मिल्क पावडर पण याच्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवरचं दूध घालणार आहोत। आणि आता हे आपल्याला सतत हलवत राहायचंय। आंब्याचा गर आहे तो आपण दुधामध्ये मिक्स करणार आहोत आणि सतत आपल्याला आता हलवायचा आहे तो। ते सोपी कृती आहे आणि मग गॅस काढून टाकायचा आपल्याला। आपली घट्ट होत आलेली आहे। आपण हे कागदी जे ग्लास असतात आपल्या घरात सहज अवेलेबल असतात की कुठल्याही समारंभाला आपण वापरतो, किंवा नसतील तर स्टीलच्या ग्लासांमध्ये घेतलं तरी चालेल। तर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, आपण मोल्ड म्हणून आपण याचा वापर करणार आहोत। आणि खूप घट्ट झालेली आहे तर आपल्याला ही फ्रीजरमध्ये आता व्यवस्थितपणे सेट करायला ठेवून द्यायची 1 7-8 तासासाठी। तर आपण ह्याला ॲल्युमिनियम फॉईल अशी लावायची। वरच्या भागाला असा सुरीने थोडासा कट मारायचा, कारण आपल्या ह्या स्टिक ज्या आहेत त्याही सहज मिळतात। ही त्याच्यामध्ये अशी टाकायची आणि हा जो रबर बँड आहे तो ह्याच्याभोवती छानपैकी लावायचा, म्हणजे ती हलणार नाही। आणि हे सर्व असं तयार करून आपल्याला फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवायचं आहे। आपल्याकडे असाही मोल्ड आहे, आपण त्याच्यात पण भरणार आहोत। त्याच्यावर झाकणं अशी असतात, छोट्या चमच्याने जरी टाकलं तरी चालेल आणि पूर्ण भरून घ्यायचं आहे। लहान मुलांसाठी आपण हे फ्रीजरमध्ये 7 ते 8 तासासाठी ठेवायचे, तरच ती कुल्फी छान म्हणजे व्यवस्थित होईल, घट्ट एकदम। आणि मग आपली कुल्फी खायला तयार आहे। आपण कुल्फी काढून घेऊया। बघाल इतकी सुंदर झालेली आहे। आणि हे बर्फाचं हे माझ्याकडे त्याच्यावरच ठेवते, वितळायला नको म्हणून। ते काढून घ्यायचं असं सगळं। आणि हा जो कागद आहे, पेपर आहे, तो काढणं एकदम सोपा असतो, काढून टाकायचा तो। बघा ती तयार झालेली आहे, हापूस आंब्यापासून बनवलेली आणि खूप सोपी आहे। बघाल तुम्ही, नुसतं दूध आटवायचं आहे आणि आंब्याचा गर घालायचा आहे, बाकी काहीच प्रोसिजर नाही आहे। तर सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांचं तोंड मला गोड करायचंच होतं की आपलं चॅनल पुन्हा एकदा व्यवस्थित चालू झालेलं आहे। तर नक्कीच सगळ्यांचे पुन्हा पुन्हा धन्यवाद। आणि सबस्क्राईब करत आहे तरीसुद्धा त्यांचेही धन्यवाद। आणि असेच रेसिपी बघत राहा। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।